चला विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत करतो माझ्या चॅनलवरती JP मॅथ ऑफिशियल. चला आपण बघत आहोत NMHचं काय प्रॅक्टिस सेट सॉल्व आपली प्रॅक्टिस चालू आहे. ठीक आहे. तर एक नवीन क्वेश्चन आला आहे तुमच्यासाठी. क्वेश्चन पेपरमधला क्वेश्चन नंबर 36 आणि 37 बघा. ही आपली NMHची काय आहे मागच्या वर्षीची क्वेश्चन पेपर आहे. हे बघा बरोबर. 4 फेब्रुवारी 2025 काय 26-27 नंबरचा क्वेश्चन आहे. त्याच्यात काय दिलं बघा, एका शेतकऱ्याने आपल्या बागेत काय लावले, फळ झाडे लावले. काय झाडे लावले सोबत दिलेल्या काय आपल्याला आकृती दिली त्यानुसार किती झाडे त्याच्या शेतामध्ये ते आपल्याला दाखवायचे बरोबर. तर 15% किती लिंबू आहे, 30% किती आहे आंबा आहे, 20% काय चिकू आहे, 10% काय संत्री आहे आणि 280 झाडे काय नारळचे बरोबर. आपल्याला क्वेश्चन काय आहे, दोन क्वेश्चन दिले आपल्याला 36 आणि काय 37. आता 36 नंबरचा क्वेश्चन आहे, शेतकऱ्याने लावलेल्या एकूण फळांची संख्या किती. आता टोटल फळांची संख्या किती आहे हे आपल्याला काढायचे आहे. कसं काढणार, बघा किती टोटल, हे 10, हे 20, हे 30. मी लिहून दाखवतो तुम्हाला. लिंबू किती आपल्याकडं 15% बरोबर. आंबा किती आहे 30% आणि 20% काय चिकू 20% आणि 10% काय संत्री किती 10% बरोबर. हे टोटल किती झाले, हे 30 आणि 60 70 75 किती पर्सेंट झाले, हे 75% बरोबर. आता उरले किती आपल्याकडे हे 25%. म्हणजेच काय 25% म्हणजे किती 280 झाडे बरोबर. आपल्याला किती दाखवायचे, त्यांनी किती संख्या एकूण संख्या दाखवायची आपल्याला. काय एकूण म्हणजे किती, त्यांनी 100% किती 100% लावले तर किती होणार बरोबर. काय करू आपण, हे क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल. इथं काय येईल आपलं x येईल, काय येईल 25% x इक्वल टू 280 गुणिले 100 आणि हा x इक्वल टू 280 गुणिले 100 हे किती येईल 25% बरोबर. हे 25 खाली येईल. आता 25 1 25 25 चौक 100 आणि 28 चौक किती होता 8 चौक 32 2 अच्छे 3 4 2 8 8 आणि 3 11 किती 1120%. किती टोटल सॉरी 1120 काय आहे झाडे होईल. पर्सेंट काय आहे सगळ्याचे पर्सेंट, याचे पर्सेंट काय होईल कॅन्सल होऊन जाईल. तर किती झाले ऑप्शन क्रमांक 1 च उत्तर आलं. बघा किती आपण काय केलंय, पहिलं तर आपण बघितलं काय टोटल झाडे किती आहे शेतामध्ये ते लावले बरोबर. आपल्याला किती काय काढायचं क्वेश्चन मध्ये एकूण संख्या किती ते दाखवायचे. आता हे सगळे काय पर्सेंटेज मध्ये दिले बरोबर. आणि फक्त नारळाचं झाड किती झाडे लावले 280 त्यानुसार आपण हे टोटल गेली यांची 15 30 20 10 किती झाले 75. 25% ने किती झाडे म्हणजे उरलेले किती आहे 100 मधून 75 गेले उरले किती 25 म्हणजे किती 280 तर 100 म्हणजे किती बरोबर. आपले x इक्वल टू काय 1120 झाडे आपण समजा त्या शेतकऱ्याने फळझाडांची झाडे लावलेली. दुसरा क्वेश्चन घेऊ आपण. मी व्हिडिओ पॉज करतो.